अमिता's टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाची गोड कचोरीची रेसिपी। ही कचोरी अगदी कमी साहित्यात बनते आणि खूप चविष्ट लागते। तर ही रेसिपी तुम्ही नक्की नवरात्रीच्या उपवासांमध्ये ट्राय करा। बघा, ही स्टफ केलेली कचोरी मी तुम्हाला कापून दाखवली आहे। किती छान झाली आहे आपली कचोरी। तर झटपट आपण बघून घेऊया आपण ह्याची कृती। ह्यासाठी इथे मी घेतले आहेत 3 बटाटे। या बटाट्यांना आपल्या हाताने स्मॅश करायचं आहे, कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या बटाट्यांना अशा प्रकारे। आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे साबुदाण्याचं पीठ। साधारण 1 वाटी साबुदाण्याचं पीठ लागतं आपल्याला ह्या 3 बटाट्यांसाठी। तर हे बटाटे जे हळूहळू आपल्याला हे ॲड करत जायचं आहे पीठ, एकदाच आपल्याला ह्यामध्ये घालायचं नाही आहे। लागेल तसं हळूहळू घालून आपण त्याला मळत जायचं आहे। व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ। आता हे जरा स्टिकी असतं म्हणून आपण थोडं तेल घालून व्यवस्थित असं मळून घेऊया। अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, छान गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा। आता ह्याला आपण 10 मिनिटासाठी ठेवून देऊया आणि इथे आपण सारण कसं बनवायचं ते बघून घेऊया। इथे मी हा ओला नारळ घेतला आहे खवलेला। इथे आपल्याला घालायचा आहे हा शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे हा। त्यानंतर 1 चमचा साखर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे। आणि आता ह्या सर्व सारणाला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। आता इथे मी घालत आहे बदाम। तुम्ही इथे तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स घालू शकता, बदाम, मनुके, काजू। आता व्यवस्थित मिक्स करून झालं आहे, सारण आपलं रेडी आहे। आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट झालं आहे। एका वाटीमध्ये मी साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे आणि एका वाटीत तूप घेतलं आहे। आता एक गोळा घ्यायचा आहे, साधारण आपल्याला सेम शेपचे गोळे करून घ्यायचे आहेत। हाताला तूप लावून आपल्याला अशी मोदकाला बनवतो तशी आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे हाताच्या साहाय्याने। अशी पारी तयार झाल्यावरती आपल्याला 1 चमचा सारण यामध्ये घालायचं आहे आणि ह्या कचोरीला पूर्ण बंद करून घ्यायचा आहे। त्याला बॉलचा शेप द्यायचा आहे, गोलाकार छान झाला पाहिजे तो, आणि व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे। कुठेही आपल्याला कचोरी अशी ओपन राहिली नाही पाहिजे, नाहीतर तळताना ती फुटू शकते। अशा प्रकारे एक छान गोलाकार कचोरी आपली रेडी आहे। अशाच प्रकारे आपण सर्व कचोरीज बनवून घ्यायच्या आहेत। ही उपवासाची गोड कचोरी खूप चविष्ट लागते। तर तुम्ही नवरात्रीमध्ये ही जे उपवास करता तर ह्यामध्ये ही उपवासाची कचोरी देखील तुम्ही झटपट असं स्नॅक्स म्हणून बनवू शकता। तर ही तुम्ही नक्की ट्राय करा। पुन्हा हा मी दुसरा गोळा घेतला होता, त्याची पारी बनवून ह्यामध्ये परत सारण भरलं आहे आणि ह्याला देखील मी व्यवस्थित आता बंद करून घेते आणि ह्याला एक गोलाकार बनवत आहे। अशा प्रकारे आपली दुसरी कचोरी देखील रेडी आहे। अशाच प्रकारे मी सर्व कचोरी बनवून घेणार आहे। या सगळ्या कचोरी रेडी झाल्या आहेत, साधारण 5 कचोरी झाल्या आहेत। आता हे जे साबुदाण्याचं पीठ घेतलं होतं वाटीमध्ये, त्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा जो ही जी कचोरी आहे ती आपल्याला रोल करून घ्यायची आहे, म्हणजे त्याला पूर्ण कवरिंग करून घ्यायचं आहे आपल्याला साबुदाण्याच्या पिठाचं। आता हे साबुदाण्याचं पीठ आपण का लावत आहोत, कारण आपली कचोरी फुटायला नको त्यासाठी। आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं होतं। हे तेल एकदम तापल्यानंतरच आपल्याला कचोरी फ्राय करायला घालायची आहे। सर्व कचोरी आपल्याला तेलात सोडायच्या आहेत।
आणि यांना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. साबुदाण्याचं पीठ लावल्यामुळे आपल्या कचोरी फुटत नाहीत आणि जिथे कुठे कुठे काही ओपन असेल, जर आपल्याकडे कचोरी बंदचे बॉल बनवताना ओपन राहिलं असेल तर ते त्या साबुदाण्याच्या पिठामुळे कवर होऊन जातं. हे बघा, आता आपला एक कचोरी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता ही कचोरी. आता ह्या कचोरीसोबत खाण्यासाठी एक झटपट अशी चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. इथे आपल्याला एका वाटीमध्ये दही घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा साखर घालायची आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अशा प्रकारे आपली झटपट उपवासाची चटणी देखील रेडी आहे, जी आपण कचोरीसोबत सर्व करू शकतो. अशी झटपट बनणारी कचोरी आणि ही चटणी तुम्ही नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की ट्राय करा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, या रेसिपीला शेअर करा, कमेंट करा. थँक्यू.